ज्यांचं लावण्य पाहून कुणाचाही दिल बैचैन होईल अशा एकापेक्षा एक खूबसूरत अप्सरा आहेत आमच्या जनाने ठाण्यात. बोला, तुम्हाला हवी ऐका त्यातली एखादी. नाही, हे सगळं राणी सरकार, तुम्ही मध्ये पडू नका. आम्ही सवाल पुसला आहे तो गडोदे राजे शिर्क्यांना. जबाब त्यांनीच दिला पाहिजे. बोला गडोदे, शिरकाणात रवाना करून देऊ तुमच्यासाठी खास एखादी छलछबेली देण्यासारखा दुसरा नशा नाही, दुसरा मजा नाही. यवनाधिपतींची झुंज म्हणजे जंगलातल्या मामुली वाघाची शिकार मानता आपण. महाराज आपल्याला भूल पडली आहे. शहजादाच्या बंडखोरीनं पिसळलेला औरंगजेब आता सर्व शक्तीनिशी आपल्यावर तुटून पडल्या विना राहणार याची नाही. आम्हाला चिंता नाही राणी सरकार. रामगिराचा धर्मवेडाचा निपात करण्यासाठी आम्ही आमचे दुर्ग, आमची भूमी, आमची दौलत, आमचे शूर सैनिक एवढाच काय आमच्या प्राण देखील पणाला लावण्याचा पक्का निर्धार केला आहे आम्ही. आपण कसे विसरता? आपण एकटे हाताने कोण म्हणतो आम्ही एकटे आहोत? शहजाद्याच्या पाठीशी दुर्गादास राठोड आहे. रजपूत राजमंडळाचे नेते राजे रामसिंगाशी आम्ही संधान बांधण्याच्या मसलतीत आहोत. राणी सरकार, मराठे आणि राजपूत एकत्र होतील या घडीला समस्त राजपुतांना घेऊन उत्तरेत रामसिंग उठाव करतील तर आम्ही आमच्या हिमतीच्या बळावर शहजाद्याला दिल्लीच्या तख्तावर बसू. आणि दहली तो बहुत दूर है महाराज, दहली बहुत दूर. आइए आइए कहिए दिल्ली दूर असली तर उद्याचा दिल्लीपती राजा तर आमच्याच मुठीत. महाराज, आमच्या मथुरेला मुशायरात नेहमी एक शेर सुनावला जातो. बोला बोला, ऐकू द्या तुमचा एक शेर. शब्द स्मरत नाही महाराज, पण पण मतलब तर घणी आहे. हा हा? महाराज, शायर म्हणतो, ए इंसान, सूर्य भिजून गेला तर चंद्र चांदण्यांचं काय होईल याची चिंता करायला खुदा समर्थ आहे. सूर्य भिजून गेला तर चंद्र चांदण्यांचं काय होईल याची चिंता करायला खुदा समर्थ आहे. पण सावध रे सावध, तुझ्या हातातल्या दिव्याची ज्योत मात्र फडफडते आहे. वाह कवीजी वाह. तुम्ही ही नुसतीच शायरी असती तर आम्ही देखील खुल्या दिलानं दाद दिली असती. तुमच्या शब्दात काहीतरी खोट जाणवते आम्हाला. मतलब इतकंच की दिल्लीचे मनसुबे दूर राहिले. तूर्त रायगडच्या परिसरात काय शिस्त आहे याची आपण चिंता करावी. कवीजी, वक्रोत्तेलंकार आम्हाला फक्त काव्याचाच कार आहे. व्यवहारात चाहतो आम्ही फक्त सरळ सीधी बात. साफ साफ बोला. खलिता रे, कसला खलिता? काय हे त्यात कवीजी? शहजादा अकबरला आलेला हा गुप्त खलिता आपल्या पायाशी रुजू करण्याची दुर्गादासजींनी मला विनंती केली. गुप्त खलिता शहजादा अकबरला आलेला मतलब? दुर्गादासजींचा कयास असा की शहाजाद्याचं इमान पारखण्यासाठी आपणच हा बनाव केला. आणि बनाव? कसला बनाव? आपण अजून आडवळणानं बोलत आहात कवीजी. आडवणाला नाही राणी साहेब. पुन्हा कट? अरे आमच्या विरुद्ध कटकार असतान काय आहे त्या खलित्यात? अरे काय आहे त्या खलित्यात? दादा अकबरला आम्ही दौलतीचा कारभारी म्हणून नेमणूक करू. काय? शहजादाला दौलतीचा कारभार? वाटल्यास निम्म राज्य देऊ. पण या संभाजीला पदच्युत करण्यासाठी तुम्ही आम्हाला आतून सहाय्य करा. हेच ना? अरे हेच ना कवीजी? होय महाराज, अरे अभि, ठीक आहे. ज्यांचं लावण्य पाहून कुणाचाही दिल बैचैन होईल अशा एकापेक्षा एक खूबसूरत अप्सरा आहेत आमच्या जनाने ठाण्यात. बोला, तुम्हाला हवी ऐका त्यातली एखादी. नाही, हे सगळं राणी सरकार, तुम्ही मध्ये पडू नका. आम्ही सवाल पुसला आहे तो गडोदे राजे शिर्क्यांना. जबाब त्यांनीच दिला पाहिजे. बोला गडोदे राजे,
शिरकाणात रवाना करून देऊ तुमच्यासाठी खास एखादी छल छबेली. छे छे, मंत्रीच मस्करी काय महाराज? आम्ही का डरला? अरे आमच्या राजराणीचा नुसता एक गजल तरी ऐका. हमारे दिल को खराब करके हमी से उनकी शिकायत है. ये रस्म क्या है, ये तर्ज क्या है, ये राह क्या है, वो चाल क्या है. राणी सरकार, राणी सरकार, हा गजल ऐकता ऐकता तुमची एवढी दर्दभरी याद आली म्हणून सांगू. आपण कुठं आहोत, कोणापुढे बोलत आहोत याचा काही पोच. तो पोच मी कधीच सोडला नव्हता आणि नाही. पोच सोडला आहे तो गणोजीराजे शिर्क्यांनी. महाराज! समोर नाही सरकार, आणि आमच्या अंतःपुरात उभे आहोत का दरबारात? नाही कोणी कधी म्हटलं, पण या अंतःपुरात आमच्या बऱ्या वाईट वर्तनाचा जाब विचारण्याचा अधिकार कोणाचा? अर्थात आमचा. बस संपलं, मामला साफ आहे. गणोजीराजे, शौक करायचा असेल तर तो उजळ माथ्यानं करावा, आणि केलेल्या शौकाबद्दल सदा भोगायची असेल तर ती अंतःपुरात आमच्या जीवाच्या कलेजाकडून. गृहिणी सचिव सखी मितहा प्रिया शिष्य ललिते करावी. पुढे म्हटलं ना. थोडं काव्य पडत चला शक्य, थोडं काव्यात रस घ्यायला शिका, म्हणजे असल्या उपऱ्या उसापतीतील दिमाग गुंतून नाही पडायचं तुमचा. माफ करा महाराज, आम्ही अडाणी माणसं, काव्य बिव्य आम्हाला काही कळत नाही. असं मग वचन मिळवण्यासाठी खिंडीत गाठून स्वामींच्या आग्र्याला टाच कशी लावावी हे मात्र तुम्हाला बरोबर कळतं नाही का? विपर्यास होतोय महाराज. आमच्या बोलण्याचा मतलब इतकाच होता की आम्ही बोलून चालून शिपाईगडी शिपाईगडी तरी देखील मोगलांच्या फौजावर जातीला तुटून पडल्याची खुशखबर आजवर कधी गाणी नाही आली आमच्या. अन्याय आहे महाराज. मोंगलांच्या फौजा सरहद्दीवर आम्हीच रोखून धरल्या आहेत आजवर. दहा शिरकाय. Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.